तिळगुळाचे लाडू बनवत असताना सर्वात मोठं टेन्शन कशाचं आहे तर माहिती आहे का? लाडू वळवत असताना हाताला बसणाऱ्या चटक्यांचं. आज मी तुम्हाला तिळगुळाचे लाडू बनवण्याची अशी एक पद्धती दाखवणार आहे, ज्या पद्धतीने हे लाडू भराभर बांधले जातील, हाताला अजिबात चटके बसणार नाही आणि बरं का हे लाडू अजिबात कडक होत नाही, मस्त खुसखुशीत बनतात. योग्य प्रमाणाची सोपी कृती तुम्हाला दाखवणार आहे, लक्षपूर्वक बघा. इथे मी घेतलेले आहे 250 ग्रॅम गावरान तीळ, यामुळे काळपट दिसते आहे. आणि 50 ग्रॅम भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहे. तीळ आणि शेंगदाणे मिळून हे 300 ग्रॅम प्रमाण आहे. 300 ग्रॅमच गूळ घ्यायचा आहे. तुम्ही चिक्कीचा जो गूळ मिळतो ना, तोही घेऊ शकता. वेलची पूड लागणार आहे आणि जायफळ घेतलेलं आहे. चला आता सर्वात आधी आपण तीळ भाजून घेऊया. यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये हे तीळ घालायचे आणि इथे तीळ आपल्याला अगदी मंद आचेवर भाजायचे आहे. मध्यम आचेवर किंवा हाय फ्लेमवर भाजायचं नाही. अगदी मंद आचेवर भाजायचे म्हणजे आतपर्यंत भाजल्या जातात आणि त्यामुळेच लाडूला छान खमंग अशी चव येते. यामध्ये आता शेंगदाणे सुद्धा घालायचे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा आहे. वेळ लागला तरीही चालेल, पण छान आतपर्यंत भाजल्या जातील अशा पद्धतीने तीळ भाजून घ्यायचे. हे बाजूला ठेवूया. चला गूळ वितळून घेण्यासाठी गॅसवर मी एक नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे. यामध्ये सर्वात आधी गूळ घालायचा. मी इथे गावरान गुळाचा वापर करते आहे आणि यामध्ये पाण्याचा अंश थोडा कमी असतो. थोड्या प्रमाणात यामध्ये मीठही असतं. त्यामुळे मीठ घालण्याची गरज पडत नाही. पण गूळ वितळण्यासाठी थोडं पाणी नक्की घालावं लागतं. बघा पाणी घातलेलं आहे. आता गुळाला छान पाणी सुटायला लागतं. चिक्कीचा गूळ जर तुम्ही वापरणार असाल ना, तर तो मऊ असतो त्यामुळे पाणी घालण्याची गरज पडत नाही. पण त्यामध्ये मीठ नसतं म्हणून त्या गुळामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. वेलची पूड घालायची आणि आपल्याला इथे कुठलाही पाक आणायचा नाही आहे. गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा. बघा सर्व गुठळ्या ज्या आहे त्या विरलेल्या आहे. आता लाडू जे आहेत ना ते खुसखुशीत व्हावे, कडक होऊ नये यासाठी चिमूटभर सोडा नक्की घालायचा. लगेच मी गॅस बंद केलेला आहे. 2 ते 3 मिनिट असं चालवायचं. सोडा घातल्यामुळे बघा पाक कसा फसफसायला लागलेला आहे. यामुळे लाडू जे आहेत ना ते कडक होत नाही, मस्त खुसखुशीत बनतील. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे वेलची पूड. वेलची पूडमुळे या लाडवाला चव खूप मस्त येते. छान मिसळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला तीळ जे भाजून घेतलेले होते ना ते घालायचे आहे. हे लाडू आपल्याला गरम-गरम वळण्याची अजिबात गरज नाही. मिश्रण थोडं गार करूनच आपण लाडू वळणार आहोत. त्यामुळे हाताला अजिबात चटके बसणार नाही. आता इथे सुरुवातीला जरी हे मिश्रण तुम्हाला पातळ दिसत असलं ना, तरी काही वेळानंतर हे घट्ट व्हायला लागतं. पण काय होतं ना, शेवटी मिश्रण एवढं घट्ट होऊन जातं, भुरभुरीत होऊन जातं, की लाडू वळणे कठीण होऊन जातं. अशा वेळी काय करायचं, ती ट्रिक मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगणार आहे. आता सुरुवातीला आपण याचे लाडू वळायचे कसे ते बघूया, जेणेकरून हाताला चटके बसणार नाही आणि लाडू भराभर वळता येईल. इथे मी एक रॅप पेपर घेतलेला आहे. तुम्ही बेकिंग पेपर किंवा बटर पेपरचाही वापर करू शकता. पण प्लास्टिकचा वापर करू नका, कारण मिश्रण हे गरम-गरम आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चमच्यानी 2-2 चमचे असं मिश्रण अंतराने घालायचं आहे. जेवढ्या आकाराचा लाडू आपल्याला बनवायचा आहे, तेवढं मिश्रण घालत जायचं आणि याचे लाडू वळवत असताना हलकं गार झालं, की वळवून घ्यायचे. खूप जास्त गार होऊ द्यायचं नाही. कारण हा जो गूळ आपण वापरलेला आहे, हा रेग्युलर गूळ आहे. तुम्ही चिक्कीचा गूळ वापरणार असाल, तर तो मऊ असतो. गार झाल्यानंतर खूप भुरभुरीत होत नाही. त्याचे लाडू वळायला फारसा त्रास होत नाही. पण आपण रेग्युलर गूळ जेव्हा वापरतो ना, तर तो लवकर कडक होऊन जातो, भुरभुरीत होऊन जातो. त्याचे लाडू वळायला फार त्रास होतो. म्हणून मिश्रण थोडं कोमट असतानाच लाडू वळवून घ्यायचे, जेणेकरून हाताला चटकेही बसणार नाही आणि लाडू भराभर वळवता येतील. आता हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आणि बघा यातलं एक पार्ट मी घेतलेला आहे. अशा पद्धतीने दाबून याचा लाडू वळवून घ्यायचा. सहज याचा लाडू बांधला जातो अशा पद्धतीने दाबून लाडू बांधून घ्यायचा. बघा एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते आहे. तर इथे आपला हा तिळाचा एक लाडू तयार झालेला आहे. बघा काय मस्त दिसते आहे ना? अशाच पद्धतीने बाकी मिश्रणाचे सुद्धा लाडू वळवून घ्यायचे. इथे मी परत तुम्हाला एक लाडू वळवून दाखवते आहे. आता बघा हे मिश्रण ना थोडं भुरभुरीत झालेलं आहे. असा हलकासा दाब देऊन हे मिश्रण असं दाबून आपल्याला बांधायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता लाडू वळवत असताना खाली जे भुरभुरीत मिश्रण उरलेलं आहे, याचे लाडू वळवणे फार कठीण होऊन जातं. कारण गुळाचा पाक जो असतो ना, तो कडक होऊन जातो. अशा वेळी फक्त 2 मिनिटासाठी गॅसवर ठेवायचं अगदी मंद आचेवर. म्हणजे मिश्रण खूप गरमही व्हायला नको. हलकसं गुळाला पाणी सुटायला लागलं, की लगेच मिश्रण या बेकिंग पेपरवर घालायचं आणि याचा लाडू वळवून घ्यायचा. बघा हे मिश्रण खूप गरम नाही आहे, अगदी कोमट आहे. पण याचा लाडू बघा सहज वळवता येतो आहे. अशा पद्धतीने
सर्व लाडू वळवून घ्यायचे. आता हे तिळगुळाचे लाडू वळवत असताना तुमच्यापैकी बरेच जणांना ही एक मोठी अडचण नक्कीच येणार आहे. गरम-गरम मिश्रणाचे आपण लाडू वळवू शकत नाही. आपण असे पार्टिशन करून ठेवलं आणि लाडू वळवायला खूप जर वेळ लावला, तर मिश्रण पूर्णपणे गार होऊन जातं, कोरडं झालं की याचे लाडू वळवता येत नाही. किंवा सर्व लाडू बांधून झाल्यानंतर सर्वात शेवटी जो भुगा उरतो ना, त्याचे लाडू वळवणे कठीण होऊन जातं. अशा वेळी हे मिश्रण कढईमध्ये घालायचं. 1 ते 2 चमचे पाणी घालायचं. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. असा गूळ वितळायला लागला, मिश्रण घट्ट झालं, की याचे नंतर लाडू वळवून घ्यायचे. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या ट्रिक्स वापरून हाताला चटके न बसू देता मस्त खमंग खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू तुम्ही बनवू शकता. या तीळ संक्रांतीला अशा पद्धतीने लाडू बनवून बघा. अगदी साधी सोपी पद्धती आहे. चवीला तर हे लाडू खरंच खूप मस्त लागतात. अजिबात कडक होत नाही. विशेष म्हणजे 3 ते 4 महिने छान टिकून राहतात. आणि हे लाडू कडक अजिबात झालेले नाही. बघू शकता मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.